काय होतं आई? हे मला गुडघीचा साहेब त्रास. हे गुडघीना काय झालं काय नाही ऑप्शन म्हणजे उन्हाळाभर माझे दुखले. एवढे चटके काय? हे मी रुईचं पान राहत आहे ना, रुईचं पान लावलं होतं, झालं का त्यांनी थोडं? नाही झालं. बर, करू आपण. दुखतंय हे पहा. रिलॅक्स. रिलॅक्स ठेव आई. गाव कोणतं म्हटली आई? आपले राक्षस भवन नाही का, हो हो. ते एकदम बाउंडरवर. बरं वाटतं? काय होतं आई? हे मला गुडघीचा साहेब त्रास. हे गुडघीना काय झालं काय नाही ऑप्शन म्हणजे उन्हाळाभर माझे दुखले. एवढे चटके काय? हे मी रुईचं पान राहत आहे ना, रुईचं पान लावलं होतं, झालं का त्यांनी थोडं? नाही झालं. बर, करू आपण. दुखतंय हे पहा. रिलॅक्स. रिलॅक्स ठेव आई. गाव कोणतं म्हटली आई? आपले राक्षस भवन नाही का, हो हो. ते एकदम बाउंडरवर. बरं वाटतं?